हॅलो फ्रेंड, आपल्या AGO क्लासेस या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. हॅलो फ्रेंड मित्रांनो, आजचं आपले 16वे लेक्चर आहे आणि या लेक्चरमध्ये आपण संमिश्र श्रेणी हा टॉपिक बघणार आहे. ठीक आहे, याच्या अगोदर आपण 12, 13 आणि 14, 15 असे 4 लेक्चर घेतली. त्यामध्ये संख्या श्रेणी आणि अक्षर श्रेणी म्हणजे वर्णश्रेणी याचे दोन दोन लेक्चर घेतली होती, बरोबर. आज आपण संमिश्र श्रेणी याचं 16वे लेक्चर घेतोय, म्हणजे वर्ण आणि संख्या म्हणजे अक्षर आणि संख्या मिक्स श्रेणी हा टॉपिक आपण बघणार आहे. ठीक आहे, त्याआधी आपल्याला मी जे सांगितलेलं वर्ग, घन आणि पाढे हे पाठ पाहिजेत आणि ABCD हे लेटर जे आपण मागच्या दोन लेक्चरमध्ये घेतलं होतं. ठीक आहे, तर आपण पूर्ण लेटर काढत नाही बसणार A to Z, फक्त आपण जे शॉर्टकट होता तो फक्त काढतो. ठीक आहे, ई ज्योती, बरोबर आहे. एक आहे 5, 10, 15, 20, sorry, 25. ठीक आहे, तर आता आपण याच्यावरचे डायरेक्ट एक्झाम्पल घेऊ. एक्झाम्पल घेताना मी तुम्हाला समजून सांगेल की ही श्रेणी कशी असते आणि ती सॉल्व्ह कशी करायची. ठीक आहे, पहिले एक्झाम्पल बघा. 1, 8, 4, sorry, B आहे. ठीक आहे, B 4, T 9, G 16, हा 16 आणि K. ठीक आहे, बघा आता ही श्रेणी दिलेली आहे आपल्याला. ही श्रेणी आपल्याला सॉल्व्ह करायची, तरी सॉल्व्ह करत असताना लक्षात फक्त ठेवायचं की असं जेव्हा श्रेणी येते अंश आणि छेदामध्ये, ठीक आहे, अंश आणि छेदामध्ये, ठीक आहे, अशी जेव्हा श्रेणी येते त्यावेळी एकतर आता ही समजा ही एक संख्या ही दुसरी संख्या, बरोबर, तर तेव्हा एकतर याचा संबंध याच्याशी आणि याचा संबंध याच्याशी असतो. ठीक आहे, किंवा मग तिरकस, याचा संबंध याच्याशी आणि याचा संबंध याच्याशी. एवढंच फक्त लक्षात ठेवायचं वर्ण आणि संख्या श्रेणीमध्ये म्हणजे मिक्स श्रेणीमध्ये संमिश्र श्रेणी. ठीक आहे, बघा आता बी आपल्याला नंबर देऊ अगोदर. ठीक आहे, अल्फाबेट जे पण असते त्याला आपण नंबर द्यायचे आहे, 2, 4, 7, 11. ठीक आहे, बघा इथं काय 1, 4, 9, 16. इथं आपल्याला लगेच क्लिक होतंय की 1, 4, 9, 16 म्हणजे काय ते वर्ग संख्या, बरोबर. हा 1 वर्ग आहे, हा 2 वर्ग आहे, हा 3 वर्ग आहे, हा 4 वर्ग आहे, बरोबर. आणि इथं 2, 4, 7, 11, 2, 4, 2 फरक आहे, 4, 7, 3 फरक आहे, 4, 11, 4 फरक आहे. म्हणजे फरक आहे पण तो पण एक न वाढत आहे, म्हणजे 2, 3 फरक, परत 4 फरक, कितीचा फरक आहे ना 5 फरक. म्हणजे 11 + 5 किती आले तर 16. म्हणजे इथं काय येणार आहे, 16 लिटर येणार आहे. आणि 16 लिटर कोणता आहे, 15 लिटर कोणता आहे, ओ 16 लिटर कोणतं, पी. इथं आलं पी. आणि वरती 1, 2, 3, 4 इथं काय 5 किती, 25. आपलं उत्तर काय आलं, 25/P म्हणजे 25 आणि पी. समजते, एकतर असा संबंध बघायचा किंवा तिरका. ठीक आहे, बघा आता दुसरा क्वेश्चन बघा, अजून तुम्हाला समजून जाईल. 1, A, 3, 5, G, J, 7. ठीक आहे, हा क्वेश्चन दिलेला आहे आणि याचं उत्तर काढायचं आहे. आता मी सांगितलेलं की दोन प्रकारे संबंध असतो, एक तर डायरेक्ट असा नाहीतर वरचा वरच्याशी खालचा खालच्याशी. बघा इथे A, D, G, J दिले, बरोबर. जेव्हा असं असतं तेव्हा लेटरचा संबंध लेटरशी असू शकतो. बघा आता A, D, G, J हा किती लेटर आहे, 1 हे 4 हे 7 हे 10. आता किती येणार पुढचं, 13. पण ते कुठे येणार, वरती येणार की खाली, वर खाली वर खाली, म्हणजे इथं काय येणार खाली, इथं 13 तुमचं लेटर येणार, बरोबर. 13 लेटर कोणता आहे,
15 नंबर ओ आहे त्याच्या अगोदर 2 म्हणजे एम ठीक आहे किंवा जे नंतर 3 म्हणजे इथं काय येणार एम आणि आता वरती काय येणार 1 3 5 7 दोन्ही वाढत गेलेला आहे बरोबर दोनचा फरक आहे सात नंतर काय देणार 9 हे झालं तुमचं उत्तर येतोय लक्षात नेक्स्ट क्वेश्चन बघा झेड 1 एक्स 9 यू 25 क्यू 49 ठीक आहे आता हे उत्तर तुम्हाला सुटेल मला वाटतंय हे काय सोडवून द्यायची गरज नाही ह्याचा आन्सर तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा ठीक आहे काही वेगळं नाही त्याला नंबर द्या पहिल्यांदा ह्याला 26 ह्याला 24 ह्याला किती नंबर येतोय द्या बरोबर त्या पुढचा नंबर तिथं घ्या तिथं फरक आहे आणि इथं काय वर्ग आहे 1 चा वर्ग 3 चा वर्ग 5 चा वर्ग 7 चा वर्ग त्यापुढे कुठचा वर्ग येईल तो वर्ग लिहा ह्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट मध्ये नक्की सांगा ठीक आहे आता आपण पुढचे एक्झाम्पल बघू बघा आता हे पण एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करा ठीक आहे ई 7 H 10 K 13 N 16 क्वेश्चन मार्क ठीक आहे पहिल्यांदा याला नंबर द्या आणि नंबर दिल्यानंतर तुम्हाला कळेल काय लिंक लागते किंवा कसं सॉल्व्ह करायचं ठीक आहे नेक्स्ट क्वेश्चन बी सी 5 ई एफ ई एफ 11 एच आय 17 के एल 23 क्वेश्चन मार्क ठीक आहे ते आपण सॉल्व्ह करू हे थोडस वेगळ्या प्रकारचं आहे वेगळ्या प्रकारचं म्हणजे समज बघितलं तर लगेच समजेल पण ज्यांना समजणार नाही त्यासाठी बी सी ई एफ एच आय के एल ठीक आहे आधी आपण याचा बघू जेव्हा छेदाला अंश असतं तेव्हा आपण सांगितलं की असा संबंध असेल ठीक आहे किंवा तिरक संबंध असेल बरोबर हे छेदाला अंशाच्या बाबतीत झालं पण जेव्हा असा प्रश्न येतो तेव्हा तर तेव्हा बघा हे किती आहे बी 2 सी 3 बरोबर 2 आणि 3 आणि इथं काय 5 आहे म्हणजे याची बेरीज असू शकते बरोबर 2 + 3 = 5 इथं बघा ई किती आहे 5 एफ किती आहे 6 11 5 + 6 = 11 म्हणजे काय आहे ह्या प्रश्नामध्ये तर पहिले जे 2 लिटर दिलेले त्यांची बेरीज हे जो संख्या दिलेला आहे किंवा अंक आहे तो बरोबर इथं काय एच एच किती नंबरला आहे 8 9 8 + 9 = 17 आलं इथं 11 + 12 L 12 बरोबर 23 आता पुढं काय येईल आपल्याला लेटरची बेरीज आहे माहित आहे पण लेटर इथं कोणती घ्यायची तर त्यासाठी आपल्याला बघावं लागेल बी सी डी ई डी मधलं लेटर यांनी सोडलेला आहे ई एफ बरोबर परत जी एच इथं जी सोडलेला एच घेतलेला आहे म्हणजे त्यांनी घेताना एक लिटर मध्ये सोडलेला आहे बरोबर एच आय इथं जे सोडलेला आहे के घेतलेला आहे के एल बरोबर के एल नंतर एम सोडायचे बरोबर काय घ्यायचे तर एन आणि ओ हे तर समजलं एन आणि ओ लेटर घ्यायचे बरोबर एन आणि ओ लेटर घेतलं पण त्याचा नंबर काय एन आहे 14 आणि ओ आहे 15 14 आणि 15 किती झाले 29 तर इथं काय एन ओ 29 हे झालं तुमचं उत्तर समजलं कसं सोडवायचं असा एकमेकांशी संबंध असू शकतो ठीक आहे अजून एक क्वेश्चन बघा दोन डी 6 3 एफ 9 4 एच 12 5 जे 15 क्वेश्चन मार्क ठीक आहे आता हे सोडवा काय केलंय त्यांनी
इथं ऍडिशन होती बरोबर. आता खाली काय केलंय, चार सहा आठ दहा बरोबर. आता हे लेटर हे अंक लिहिले ह्या लेटरचे, तरी तुम्हाला समजते की काय केलं असं. इकडे सहा चार दोन, सहा मधून चार गेले दोन, नऊ मधून सहा गेले तीन, बारा मधून आठ गेलं चार, पंधरा मधून दहा गेले पाच, पुढे काय. तर त्यासाठी आपल्याला मधलं लेटर लिहावं लागेल आधी बरोबर. किंवा दोन तीन चार पाच असं जरी बघितलं तुम्ही तरी समजेल की एक एक ने वाढलेला बरोबर. दोन तीन चार पाच इथं काय येईल सहा बरोबर. लेटर बघा आता डी ई सोडलेला एफ घेतलेला आहे, जी सोडलं एच घेतलं, आय सोडलं जे घेतलं, जे नंतर के सोडलं एल घेतलं बरोबर. सहा एल बरोबर. पुढचं लेटर काय सहा नऊ बारा तीन चा फरक आहे बरोबर. सहा नऊ बारा पंधरा इथं काय अठरा. म्हणजे तुम्ही अशा प्रकारे पण सोडवू शकता. पहिल्याशी पहिल्याशी संबंध, दुसऱ्याला दुसऱ्याशी, तिसऱ्याला तिसऱ्याशी बरोबर. किंवा मग यातून हे वाजा केलं की मधलं लेटर येते, म्हणजे लेटरचा नंबर येतोय. ठीक आहे, अशा प्रकारे पण तुम्ही सोडवू शकता. तुम्हाला कळालं असेल मिश्र श्रेणी कशी येते. मिश्र श्रेणीवरची जास्त काही एक्झाम्पल एक्झामला येत नाही, त्यामुळे आपण काय ह्यात खूप लेंदीत जाणार नाही. ठीक आहे, आणि असं पण आपलं जेव्हा लेक्चर सगळी पूर्ण होती तेव्हा आपण प्रत्येक लेक्चरचा किंवा प्रत्येक टॉपिकचा, लेक्चरचा नाही पण जो पण टॉपिक असेल त्याच्यावर इम्पॉर्टंट प्रश्न असतील किंवा बाकीचे जे एक्स्ट्रा एक्झाम्पल असतील वगैरे ते आपण सोडवून घेणार आहे. ठीक आहे, अजून एखादा प्रश्न याच्यावरचा पाहू आणि आपण हा टॉपिक संपवू. पुढच्या टॉपिकमध्ये आपण लयबद्ध मालिका म्हणजे रिपीटेड सिरीज हा टॉपिक बघणार आहे 17व्या लेक्चरमध्ये. ठीक आहे, अजून एक प्रश्न बघा. बी सी सहा डी ई वीस एफ जी बेचाळीस एच आय बहात्तर क्वेश्चन मार्क. हा प्रश्न तुम्ही सोडवताय, एक काम करा हा प्रश्न तुम्ही सोडवा. ठीक आहे, याचं उत्तर काढा आणि मी पुढच्या लेक्चरमध्ये म्हणजे 17व्या लेक्चरमध्ये लयबद्ध मालिकेच्या लेक्चरमध्ये तुम्हाला पहिल्यांदा हा प्रश्न सोडवून देईल आणि त्यानंतर ते टॉपिक सुरू करेल. ठीक आहे, याचं उत्तर तुम्ही काढायचं आहे काय केलेलं आहे नक्की. हा मी फक्त एवढंच सांगेल की ह्याचा याच्याशी संबंध नाही. ठीक आहे, याचा याच्याशी संबंध नाही किंवा लागू पण शकतो, पण लागू पण शकतो पण मी वरच्याचा खालच्याशी संबंध अशा प्रकारे हा प्रश्न सोडवला होता किंवा बघितला होता. ठीक आहे, तुम्ही बघा संबंध लावून, फक्त उत्तर बरोबर यायला पाहिजे नाहीतर नेक्स्ट लेक्चरमध्ये मी सोडवून देतो. ठीक आहे, हा टॉपिक आपण इथं संपवू. नेक्स्ट टॉपिकमध्ये आपण लयबद्ध मालिका म्हणजे रिपीटेड सिरीज हा टॉपिक सुरू करू. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फ्रेंड.